नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC टुडे या एज्युकेशनल वेबसाईटमध्ये तुमचे स्वागत। आज आपण भारतीय राज्यघटनेचे भाग 1 याबद्दल सविस्तर माहिती बघूया। भारतीय राज्यघटनेच्या भाग 1 मध्ये कलम 1 ते 4 यांचा समावेश होतो आणि हे आपल्याला संघराज्य आणि त्यांच्या क्षेत्राबद्दल माहिती देतं। कलम 1 यानुसार संघाचे नाव भारत आणि इंडिया असे असेल। यामध्ये एकूण 28 राज्य व 9 केंद्रशासित प्रदेश आहेत व या सर्वांना मिळून संघराज्य क्षेत्र बनलेले आहेत। स्वातंत्र्याच्या वेळी देशामध्ये 11 ब्रिटिश प्रांत आणि 562 देशी संस्थानिके म्हणजेच राज्य राजवाडे एवढे मिळून देशाचे क्षेत्र होते। यापैकी 20 देशी संस्थानिके हे पाकिस्तानमध्ये गेले। 542 पैकी 539 संस्थानिके भारतात विलीन झाले व 3 संस्थाने जुनागड, हैदराबाद आणि जम्मू आणि काश्मीर यांच्या विलिनीकरणामध्ये समस्या निर्माण झाली। हैदराबाद आणि जुनागड ही संस्थाने शासक मुस्लिम आणि बहुसंख्य जनता हिंदू या नावाखाली भारतात विलीन करण्यात आली। तर जम्मू व काश्मीरवर पाकिस्तानने केलेले आक्रमणामुळे राजा हरी सिंग यांच्या सहमतीवरून हा प्रांत भारतात विलीन करण्यात आला। 1946 च्या त्रिमंत्री योजनेनुसार देशामध्ये 11 प्रांत आणि 542 देशी संस्थानिका मिळून ABCD या स्वरूपाचे राज्य बनवण्यात आले। पूर्ण मराठवाडा हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात होता। तो भारत स्वतंत्र झाल्यावर 1948 मध्ये भारतात विलीन झाला। 1965 मध्ये इंडिया आणि पाकिस्तान वॉरच्या वेळेस आपले प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री होते। हा एक जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे। आता आपण ए स्वरूपाचे राज्य बघूया। जे क्षेत्र हिंदू बहुल असतील त्यामध्ये हिंदूंची लोकसंख्या जास्त असेल अशा स्वरूपाच्या ए स्वरूपाच्या राज्यांमध्ये टाकण्यात आले। यामध्ये 216 संस्थानिके मिळून 10 राज्य निर्माण करण्यात आले। आसाम, बिहार, मुंबई, मध्य प्रदेश, मद्रास, ओरिसा, पंजाब, संयुक्त प्रांत, पश्चिम बंगाल, हैदराबाद असे हे 10 राज्य होते ए स्वरूपाचे। आता आपण नंतर बघू बी स्वरूपाचे राज्य। यामध्ये मुस्लिम बहुल प्रांताचे समावेश करण्यात आले। यामध्ये एकंदरीत राज्यांची संख्या 8 होती। तर राज्य बघूया आपण। पहिलं राज्य जम्मू आणि काश्मीर, दुसरं मध्य भारत, तिसरं म्हैसूर आणि म्हैसूर जो होता प्रांत तो टिपू सुलतानाचा होता। नंतर पेप्सू, पंजाबमधील लुधियानामध्ये एक जागा आहे पेप्सू आणि पूर्वी त्याला पेप्सी म्हणायचे। राजस्थान, सौराष्ट्र, त्रावणकोर, कोचीन। सी स्वरूपाचे राज्य हे हिंदू आणि मुस्लिम दोघांचे मिळून एकत्रित प्रांत बनवण्यात आले। यामध्ये राज्यांची संख्या 9 होती। कोणते 9 राज्य? अजमेर, भोपाल, कुर्ग, दिल्ली, हिमाचल प्रदेश, मणिपूर, त्रिपुरा, विंध्य प्रदेश, कच्छ आणि डी स्वरूपाचे राज्य। यांमध्ये अंदमान व निकोबार यांचा समावेश करण्यात आला। स्वातंत्र्य प्राप्तीनंतर राज्याचे पुनर्गठन हे भाषिक तत्वावर व्हावे अशी जनतेची मागणी होऊ लागली। त्यानुसार संविधान सभेचे अध्यक्ष डॉ. राजेंद्र प्रसाद यांनी 27 नोव्हेंबर 1947 रोजी राज्य पुनर्गठन आयोग SK धर यांच्या अध्यक्षतेखाली बसवला। यांनी 1948 मध्ये आपला अहवाल सादर केला व असे सांगितले की राज्याचे पुनर्गठन भाषेच्या आधारावर न करता प्रशासनाच्या आधारावर करा। धर यांच्या या अहवालाचाही लोकांनी विरोध केला। काँग्रेसचे 1949 जयपूर अधिवेशनामध्ये राज्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी JVP समिती बसवण्यात आली। JVP समितीमध्ये जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, पट्टपती सीतारामय्या यांनी सुद्धा राज्य प्रशासनाच्या आधारावर बनवावे अशी शिफारस केली। तर तुम्हाला क्वेश्चन येणार की राज्य प्रशासनाच्या आधारावर बनवावे यासाठी कोणकोणत्या समित्या बसवण्यात आल्या आणि कोणी यांची मागणी केली? तर पहिला आयोग बसला होता SK धर यांच्या अध्यक्षतेखाली बसला होता आणि नंतर JVP समिती आली। त्यांनी सुद्धा असं म्हटलं की आम्हाला राज्य हे भाषेच्या आधारावर न करता प्रशासनाच्या आधारावर द्या।
जेव्हीपीच्या अहवालाच्या मोठ्या प्रमाणात विरोध झाला. मद्रास प्रांतातून तेलुगू भाषिकांचा एक राज्य बनावा याकरिता पोट्टी श्रीरामलू यांनी उपोषण सुरू केले. 56 दिवसानंतर त्यांची मृत्यू झाली, कारण त्यांनी 56 दिवस एक उपोषण केलं होतं, आम्हाला तेलुगू भाषिकांचं एक वेगळं राज्य द्या म्हणून. तर 56 दिवसानंतर त्यांची जी मृत्यू झाली त्यामुळे पूर्ण देश असा हालून गेला आणि त्यावेळेसचे प्रधानमंत्री होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्यांनी लगेच ही घोषणा केली की आपण आता भाषेच्या आधारावर आंध्र प्रदेश हा राज्य घोषित करू. तर ते आपण पुढे बघूच, मी थोडं स्पष्टीकरण देऊन दिलं. यामुळे हे आंदोलन तीव्र झाले. आता ऑब्व्हियसली पोट्टी श्रीरामलू यांचा मृत्यू झाल्यामुळे आंदोलन तीव्र होणं हे साहजिकच होतं. त्यानुसार 29 डिसेंबर 1952 मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी तेलुगू भाषिकांचा एक वेगळा प्रदेश आंध्र प्रदेश निर्माण करण्याची घोषणा केली. घोषणा केव्हा केली? 29 डिसेंबर 1952 मध्ये. आणि त्यानुसार 1 ऑक्टोबर 1953 मध्ये भाषेवर आधारित पहिले राज्य आंध्र प्रदेश बनले. तर बघा, घोषणेची डेट वेगळी आहे आणि ज्या दिवशी ते राज्य बनले ती डेट वेगळी आहे. हे महत्वाचं आहे, क्वेश्चन विचारला जातं वारंवार यावर. नंतर 1956 मध्ये फजल अली आयोग राज्य भाषेच्या आधारावर बनवण्यात यावे यासाठी बनवण्यात आले. तर फजल अली आयोगाची काय शिफारस होती की राज्य भाषेच्या आधारावर बनवावे, आणि यानुसार इतर राज्यांनीही भाषेच्या आधारावर राज्याची मागणी करण्यास सुरुवात केली. पहिले आंध्र प्रदेश भाषेच्या आधारावर बनलेच होते, मग त्यांचं हे बघून बाकीच्या राज्यांनी मागणी केली की आम्हाला आपण भाषेच्या आधारावर राज्य द्या. याकरिता 22 डिसेंबर 1953 मध्ये भाषेवर राज्य करण्याकरिता राज्य पुनर्गठन आयोग बनवण्यात आला आणि त्यांचे अध्यक्ष फजल अली होते. आणि अध्यक्षासोबत हृदयनाथ कुंजरू, इतिहासकार के.एम. पाणिणीकर यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या आयोगाचे ABCD स्वरूपाचे राज्य विभाजित करून 16 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेश निर्माण करावे अशी शिफारस केली. या आधारावर राज्य पुनर्गठन अधिनियम 1956 पारित करण्यात आला आणि त्यानुसार भारत सरकारने त्यावेळेस 14 राज्य व 6 केंद्रशासित प्रदेश निर्माण केले. तर फजल अली जो आयोग बसला होता, राज्य पुनर्गठन आयोग, फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये 2 सदस्य होते. त्यांचे नाव पण विचारतात की हृदयनाथ कुंजरू आणि इतिहासकार के.एम. पाणिणीकर. त्यावेळेस त्यांनी काय शिफारस केली की 16 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेश बनवा. पण बनले किती? 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश. तर पहिले कितीची शिफारस ठेवली आणि किती राज्य बनले, असा पण क्वेश्चन येऊ शकतो. तुम्हाला विधान दिले जाऊ शकतात, मग विचारलं जाणार की कोणतं विधान बरोबर आहे. तर हे महत्वाचं आहे. आता आपण राज्य बघूया. तर 1956 मध्ये भारत सरकारने बनवलेले 14 राज्य. आंध्र प्रदेश बनलाच होता. नंतर आसाम हे दुसरं राज्य बनलं भाषेच्या आधारावर. नंतर बिहार, बॉम्बे, जम्मू आणि काश्मीर, केरला, मध्य प्रदेश, मद्रास, मैसूर, ओडिशा, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल. आणि केंद्रशासित प्रदेश कोणते होते? तर केंद्रशासित प्रदेश होते अंदमान व निकोबार, दिल्ली, हिमाचल प्रदेश, लॅकडिव्ह, मिनकॉय व मांडवी. तर हे जे लॅकडिव्ह, मिनकॉय व मांडवी आहे यांचे हे लक्षद्वीपचे जुने नाव आहे. नंतर आपण पुढे बघूच कशी काय त्याचे नाव कसं चेंज झालं, कोणत्या वर्षी. नंतर केंद्रशासित प्रदेश होता मणिपूर, त्रिपुरा. आता आपण महाराष्ट्र व गुजरात हे जे राज्य बनले 15वे त्याबद्दल बघूया. 1960 मध्ये बॉम्बे या प्रांतातून मराठी भाषिकांचे महाराष्ट्र आणि गुजराती भाषिकांचे गुजरात असे 15वे राज्य बनले. तर 14 राज्य आपण वरती बघितले आणि 15वे राज्य महाराष्ट्रही आहे आणि गुजरातही आहे. पुढे दादर व नगर हवेली. 1954 पर्यंत या क्षेत्रावर पोर्तुगीजांचे राज्य होते. 1961 मध्ये 10वी घटना दुरुस्ती करून हे भारतात विलीन करण्यात आले. म्हणजे भारत बनला होता, पण तरी एक दादर नगर, पोर्तुगीजांचं अधिराज्य असलेले एक दादर नगर हवेली हे एक स्वतंत्र होतं. ते आपण 10वी घटना दुरुस्ती करून आपण 1961 मध्ये विलीन करून घेतलं. गोवा, दमण व दीव पोर्तुगीजांचे राज्य होते.
गोवा, दमण व दीवमध्येही. आणि 1961 पर्यंत कोकणी भाषा 61 पर्यंत राज्य होते पोर्तुगीजांचे. आपण ऑपरेशन विजय करून पोर्तुगीजांजवळून गोवा भारतात विलीन करण्यात आला. आणि 12वी घटना दुरुस्ती करून गोवा, दमण व दीव भारतामध्ये विलीन करण्यात आले. 12वी घटना दुरुस्ती केव्हा झाली? 1962 मध्ये. 1961 पर्यंत इथे पोर्तुगीजांचे राज्य होते. 1987 मध्ये गोव्याला राज्याचा दर्जा प्राप्त झाला. यापूर्वी हे केंद्रशासित प्रदेश होते. प्रशासकीय भाषा पुडुचेरी बघूया आपण. पुडुचेरी, पॉंडिचेरी म्हणजेच पुडुचेरी, त्याचं नाव बदलून आता पुडुचेरी झालं आहे. प्रशासकीय भाषा फ्रेंच आणि तामिळ होती. तसंच माहे, यानम व कार्यालय व पॉंडिचेरी यांनी मिळून पॉंडिचेरी हे केंद्रशासित प्रदेश बनले. इथे फ्रेंच व लोकांचे वसाहती होते. 1962 मध्ये याला भारतात विलीन करण्यात आले. नागालँड 1963 मध्ये आसामचे विभाजन करून 16वे राज्य नागालँड बनवण्यात आले. हॉर्नबिल संस्कृती नागालँडची आहे. मोगोलाईट ही जमात नागालँडमध्ये आढळते. नागालँडची आसाममधील बोडो आदिवासी जमात सोबत नागा आदिवासी जमातींचे पटत नसल्यामुळे नागालँड हा वेगळा एक राज्य बनवण्यात आले. कितवे राज्य होते नागालँड? 16वे राज्य. नंतर हरियाणा, चंदीगड व हिमाचल प्रदेश. 1966 मध्ये पंजाबचे विभाजन करून 17वे राज्य हरियाणा बनवण्यात आले व हिमाचल प्रदेशला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. परंतु 1971 मध्ये हिमाचल प्रदेशचेही विभाजन झाले. हिमाचल प्रदेशलाही 18व्या राज्याचा दर्जा देण्यात आला. मणिपूर, त्रिपुरा व मेघालय. मणिपूर व त्रिपुराला 1972 मध्ये राज्याचा दर्जा देण्यात आला. पेप्सू, पटियाला, जालिंधर. पेप्सू जो पार्ट आहे कोणता? तर पटियाला आणि जालिंधर, जो मी वरती आपण मेन्शन केला आहे पंजाबमध्ये लुधियानामध्ये पटियाला जालिंधर जो भाग आहे त्याला पेप्सू म्हणायचे. 19वे राज्य मणिपूर बनले. 20वे राज्य त्रिपुरा, 21वे राज्य मेघालय बनवण्यात आले. सिक्कीम हे राज्य चौग्याल वंशाकडे होते. 1974 मध्ये 35वी घटना दुरुस्ती करून सिक्कीमला भारतात विलीन करण्यात आले आणि 22वे राज्य हे सिक्कीम होय. तर आपण हे जो क्रम बघत आहोत तो क्रम आणि कितवे राज्य बनले त्याचं नाव अशा जोड्या जुळवा असावर क्वेश्चन येतो पेपरमध्ये. वारंवार क्वेश्चन आलेला आहे. एकीकडे तुम्हाला त्याचे डेट दिली राहील आणि दुसरीकडे राज्य तुम्हाला ओळखायला लावणार की योग्य जोड्या जुळवा. तर हे तुम्ही चांगल्याने लक्षात ठेवा. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटवर mpsctoday.com या वेबसाईटवर येऊन तुम्ही याचे नोट्सही घेऊ शकता. पुढे बघूया मिझोराम, अरुणाचल प्रदेश व गोवा. 1987 मध्ये मिझोराम 23वे व अरुणाचल प्रदेश 24वे व गोवा 25वे राज्य बनले. छत्तीसगड, झारखंड व उत्तराखंड. सन 2000 मध्ये मध्य प्रदेशमधून 26वे राज्य छत्तीसगड, उत्तर प्रदेशमधून 27वे राज्य उत्तराखंड, बिहारमधून 28वे राज्य झारखंड बनवण्यात आले. तेलंगणा 2 जून 2014 हे राज्य आंध्र प्रदेशमधून बनवण्यात आले. सर्वात लहान राज्य आहे आणि याची राजधानी हैदराबाद ही राजधानी आहे तेलंगणाची. नावामध्ये झालेले बदल बघूया. 1969 मध्ये मद्रासला तामिळनाडू हे नाव देण्यात आले. 1973 मैसूर या राज्याला कर्नाटक हे नाव देण्यात आले व त्याच वर्षी 1973 लॅकेडिव्ह, मिनिकॉय व अमंडवी हे याला लक्षद्वीप नाव देण्यात आले. 1992 मध्ये दिल्लीला NCR हे नाव देण्यात आले. याला NCT म्हणजेच आज आपण जे म्हणतो नॅशनल कॅपिटल टेरिटरी असेही म्हटले जाते. 2006 मध्ये उत्तरांचलला उत्तराखंड हे नाव देण्यात आले. पॉंडिचेरीला पुडुचेरी नाव देण्यात आले. तर 2011 ओरिसाला ओडिशा हे नाव देण्यात आले.
2017 पासून पश्चिम बंगालला बंगाल हे नाव देण्यात आले. आता कलम 2 कशाशी संबंधित आहे? कलम 2 नवीन राज्यांची स्थापना व संघामध्ये स्वीकार याच्याशी संबंधित आहे. म्हणजे कोणत्या पण नवीन राज्यांची स्थापना करायची असेल आणि तर कसं याचं मी स्पष्टीकरण सांगते तुम्हाला. जसा मध्य प्रदेशमधून छत्तीसगड बनला तर ह्या कोणत्या कलमानुसार? कलम 2. पण आपल्याला जर आता आपल्या भारताच्याच सीमेच्या अंतर्गत आपल्याला पुन्हा छत्तीसगड आणि मध्य प्रदेश 1-2 मिळून एकच राज्य करायचं आहे, तर हा झाला संघामध्ये स्वीकार. किंवा तुम्ही बाहेरच्या एखाद्या क्षेत्राचाही भारत या देशामध्ये समावेश करू शकता. कोणत्या तरतुदीनुसार? कलम 2 अनुसार. पण त्यासाठी त्या देशाची स्वीकृती पाहिजे की आम्ही यांच्यासोबत या भारतामध्ये जायसाठी तयार आहोत. नंतर कलम 3 बघूया. कलम 3 आहे नवीन राज्यांची निर्मिती क्षेत्रामध्ये बदल, नावामध्ये बदल याची तरतूद. तर कलम 3 आहे कशाशी संबंधित? तर नवीन राज्यांच्या क्षेत्र निर्मितीमध्ये बदल आणि नावामध्ये बदल करायचे असेल तर या कलमानुसार केल्या जाऊ शकते. कलम 4. कलम 2 व कलम 3 ची पद्धत कलम 4 मध्ये दिलेली आहे. नवीन राज्य बनवण्याची पद्धत बघूया आपण काय असते. नवीन राज्य बनवण्याचे विधेयक संसदेत मांडले जाईल. या अगोदर हे विधेयक सादर करण्याची पूर्व परवानगी राष्ट्रपतीकडून घ्यावी लागेल. परवानगी प्राप्त झाल्यावर हे विधेयक कोणत्याही एका घरात टाकले जाईल. तिथे पारित झाल्यानंतर त्या विधेयकाला मधील तरतूद संबंधित विधानसभेकडे पाठवली जाते व ती विधानसभा त्यावर कोणताच अधिकार दाखवू शकणार नाही. तिला फक्त विधेयक बघण्याचा अधिकार आहे. त्यानंतर ते विधेयक दुसऱ्या घरातही केल्या जाते. याचं लेटेस्ट उदाहरण आपण जम्मू काश्मीर बघू शकतो. जम्मू काश्मीरचे विघटन होऊन जम्मू काश्मीर आणि लडाख हे 2 युनियन टेरिटरी बनले. तर हे या कलमानुसार. आणि आपण एक नवीन इम्पॉर्टंट टिप नोटीस करून घ्या तुम्ही. सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार घटना दुरुस्ती विधेयकाच्या अंतर्गत नवीन राज्याची निर्मितीला टाकल्या जात नाही.